एक उत्तम शिक्षक होणं, विद्यार्थीप्रिय शिक्षक होणं, आपल्याला चांगलं शिकवता येणं, हे प्रत्येक भावी शिक्षकाचं एक स्वप्न असतं. त्या स्वप्नांचा पाठलाग करताना अनेक जण उत्तम प्रशिक्षण घेण्यासाठी अनेक ठिकाणी प्रवेश घेत असतात. वेगवेगळ्या महाविद्यालयात प्रवेश घेताना सब्जेक्टचे अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण त्या सब्जेक्टच्या माध्यमातूनच आपण वेगवेगळे स्किल अध्यापनाचे संपादन करत असतो. एक चांगला शिक्षक तोच असतो जो वेगवेगळ्या अध्यापन पद्धतीच्या माध्यमातून आपले स्किल जे आहे ते विद्यार्थ्यांसमोर किंवा अध्यापन विद्यार्थ्यांसमोर करीत असतो. अशाच काही विषयांच्या संदर्भातली माहिती की B.Ed करताना आपण नेमके विषय कोणते निवडले पाहिजे या संदर्भातली माहिती आज आपण पाहणार आहोत. ही माहिती पाहण्या अगोदर जे विद्यार्थी नवीन असतील किंवा ज्यांनी अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्या सर्वांना विनंती आहे की माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा. B.Ed कोर्ससाठी जाताना किंवा B.Ed प्रत्यक्ष करताना योग्य विषयाची निवड जी आहे ती महत्त्वाची का आहे या संदर्भातली आपण माहिती घेणार आहोत. सोबतच वेगवेगळी जी कौशल्य असतात, प्रत्यक्ष आपण जेव्हा सेवेमध्ये जातो तर ती कौशल्यही का महत्त्वाची आहे याची माहिती आपण या निमित्ताने घेणार आहोत. सर्वप्रथम आपण विषयाची निवड जी आहे त्याचं महत्त्व काय आहे त्याचा विचार या ठिकाणी करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा कॅप थ्रू एंट्रन्स एक्झाम देऊन तुमचा क्रमांक लागलेला असेल किंवा तुम्ही प्रत्यक्षात B.Ed करत असेल, अशा दोन्ही वर्गासाठी, अशा दोन्ही विद्यार्थ्यांसाठी ही माहिती जी आहे ती महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आपण जेव्हा B.Edला प्रवेश करतो तेव्हा काही कॉमन सब्जेक्ट असतात जे आपल्याला सर्वांना ते कंपल्सरी असतात. त्याचं अध्यापन जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण करावं लागतं. मात्र विषय निवडताना B.Edमध्ये आपल्याला 2 मेथड ही प्रथम वर्षासाठी घेणं महत्त्वपूर्ण ठरते. आता पहिली मेथड घेताना किंवा पहिला सब्जेक्ट निवडताना जो ग्रॅज्युएशनला आपल्याला स्पेशल सब्जेक्ट म्हणून असेल, ज्या विषयाचा आपण ग्रॅज्युएशन लेवलला शेवटच्या वर्षाला आपण त्याचा अभ्यास केलेला असेल, तो विषय तुम्ही स्पेशल सब्जेक्ट म्हणून निवडू शकता. सोबतच जो सेकंड सब्जेक्ट जो आहे म्हणजे दुसरी एक अध्यापन पेडॉलॉजी जी आहे ते आपल्याला त्या ठिकाणी निवडावी लागते. तर दुसरा सब्जेक्ट निवडताना सुद्धा हा विचार करावा लागतो की ग्रॅज्युएशन लेवलला जेव्हा आपण 3 वर्षाचं ग्रॅज्युएशन लेवल पार केलेली होती त्या दरम्यान आपण इतर कोणत्या विषयाचा अभ्यास केलेला आहे का किंवा ते विषय आपल्याला त्या ठिकाणी होते का याचा सुद्धा विचार करणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने आपल्याला जी काही मेथड दिलेले आहेत किंवा सब्जेक्ट दिलेले आहे त्याची निवड त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. याची महत्त्व यासाठी आहे विद्यार्थी मित्रांनो की जेव्हा तुम्हाला एखाद्या जागेसाठी तुम्ही व्हॅकन्सीसाठी जाता तेव्हा त्या जागेचे अप्रुव्हल त्याच अनुषंगाने त्या ठिकाणी निघत असतं. दुसरं आहे की जे विद्यार्थी सायन्स पूर्ण केलेला आहे किंवा सायन्स पूर्ण केलेलं आहे, ग्रॅज्युएशन त्याच्यामधून त्यांचं झालेलं असेल तर त्यांना मॅथ ही सेकंड सब्जेक्ट म्हणून त्या ठिकाणी घेणं त्याचं महत्त्वपूर्ण आहे. या ठिकाणी द्वितीय वर्षासाठी जर आपण विचार केला तर विज्ञानशी संबंधित असणारे जे काही विषय आहे की ज्यांनी सायन्स आणि मॅथ प्रथम वर्षासाठी घेतलेला आहे तर द्वितीय वर्षासाठी सुद्धा तुम्हाला केमिस्ट्री, बायोलॉजी, फिजिक्स किंवा झुलॉजी यासारखी विषयाची निवड त्या ठिकाणी करावी लागते. मात्र कला विषयाशी संबंधित असणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी गोंधळ निर्माण होतो आणि आपण कोणती मेथड निवडावी या संदर्भातला बऱ्याच वेळेस ते शिक्षकांशी चर्चा करत असतात. तर अशा सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की ग्रॅज्युएशन लेवलवर तुम्ही जो विषय स्पेशल म्हणून निवडलेला आहे तो तुम्ही प्रथम मेथड म्हणून दिलेला आहे किंवा द्वितीय मेथड म्हणून प्रथम वर्षामध्ये दिलेला आहे, परंतु त्या अनुषंगाने हिस्ट्री असेल, पॉलिटिक्स असेल किंवा इकॉनॉमिक्स असेल, जिओग्राफी असेल, IT असेल या विषयाचा तुम्ही ग्रॅज्युएशन लेवलवर 3 वर्षाचा अभ्यास केलेला आहे का त्या अनुषंगाने तुम्ही तिसऱ्या मेथड जी आहे द्वितीय वर्षासाठी ती निवडू शकतात. कदाचित हा पॅटर्न वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये वेगवेगळा असू शकतो, परंतु विषयाची निवड यासाठी करणं आवश्यक आहे की आपण जेव्हा एखाद्या जॉबसाठी, जेव्हा एखाद्या पोस्टसाठी, अप्रूव्ड पोस्टसाठी जातो तेव्हा 60% आणि 40% असा भारांश म्हणजे वर्कलोड शिक्षकांना दिल्या जात असतो आणि त्याच अनुषंगाने त्या पोस्टसाठी त्या ठिकाणी जाहिरात निघत असते. तर आपण निवडलेली मेथड जी आहे तर ती त्या प्रॉपर त्या मेथड त्या पोस्टसाठी आहे का याचा त्या ठिकाणी विचार करणं महत्त्वपूर्ण आहे. जर आपण निवडलेली मेथड आपला स्पेशल सब्जेक्ट आणि निवडलेली मेथड त्या अनुषंगाने जर आपण क्वालिफाय होत असू त्या सब्जेक्टसाठी किंवा त्या पोस्टसाठी तर आपण त्या जाहिरातीच्या अनुसार आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो, इंटरव्ह्यूला फेस करू शकतो. यासोबतच अनेक विद्यार्थी गोंधळलेले असतात आणि अनेक वेळेस मिसमॅच सब्जेक्ट घेतात. स्पेशल सब्जेक्ट एक निवडतात परंतु दुसरा विषय घेताना सुद्धा
त्या अनुषंगाने जी काही तुम्ही अभ्यास केलेला असतो ग्रॅज्युएशन लेवलवर, तर त्या विषयाची ती निवड करत नाही, तेव्हा जो व्हॅकन्सीज ऑपॉर्च्युनिटी जी आहे ते त्या ठिकाणी अनेक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. कारण तुमची पहिली मेथड, त्यानंतर प्लस दुसरी मेथड, त्यानंतर तिसरी मेथड इक्वल टू टीचर जॉब ऑपॉर्च्युनिटी हे निर्माण होत असतात. त्यामुळे मिसमॅच निवडताना तुम्ही शिक्षक म्हणून काम करू शकता, परंतु एक अप्रूव्ड टीचर म्हणून काम करणं भविष्यामध्ये आणि त्याला अप्रुव्हल मिळणं आणि अप्रुव्हल मिळाल्यानंतर त्याची मान्यता आपल्या पोस्टला किंवा आपली सॅलरीच्या संदर्भात किंवा अनेक पुढे ज्या काही गोष्टी असेल रोस्टर किंवा रिझर्वेशनच्या संदर्भात, ते ह्या सगळ्या गोष्टी ह्या तुमच्या सब्जेक्ट 1, सब्जेक्ट 2, सब्जेक्ट 3 यावर अवलंबून असतात. जर आपण वेगवेगळी मेथड जर निवडली तर ज्या काही जाहिराती निघत असतात तर त्या अनुषंगाने तिथं ॲप्लिकेबल होण्यासाठीच्या अडचणींचा सामना जो आहे त्या ठिकाणी आपल्याला फेस करावा लागतो. त्यामुळे एक प्रकारे व्हॅकन्सीज ऑपॉर्च्युनिटी प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा आपल्याला सब्जेक्टचे निवडीचं महत्त्व जे आहे त्या अनुषंगाने लक्षात येतं. दुसरा एक मी या ठिकाणी टेबल दिलेला आहे. त्या ठिकाणी BA, BSc, कॉमर्स आणि अन्य, तर त्या विद्यार्थ्यांनी त्या शाखेमधले कोणकोणते सब्जेक्ट निवडावे प्रथम वर्षासाठी, द्वितीय वर्षासाठी किंवा तिसरा सब्जेक्ट निवडताना, तर त्याची काही विषयाची नावं या ठिकाणी दिलेली आहे. कदाचित तो विषय तुमचा स्पेशल सब्जेक्टही असू शकतो किंवा सेकंड सब्जेक्टही असू शकतो किंवा तिसरा सब्जेक्टही असू शकतो. मी पुन्हा एकदा ही गोष्ट या ठिकाणी क्लिअर करतो की अनेक विद्यापीठामध्ये कदाचित हा पॅटर्न वेगवेगळा असू शकतो, परंतु आपल्या विषयाशी संबंधित, आपल्या स्पेशल विषयाशी संबंधित, आपल्या ग्रॅज्युएशन लेवलवर अभ्यासलेल्या एखाद्या विषयाशी संबंधित जर आपण सब्जेक्ट निवडले तर त्याचा फायदा जो आहे तो भविष्यामध्ये नक्कीच होत असतो. म्हणून विषयाची निवड करताना ही काही उदाहरणं जी आहेत मी या ठिकाणी दिलेली आहेत. आपण B.Ed करत आहात किंवा B.Edला आपण प्रवेश घेतलेला आहे, त्या अनुषंगाने काही कौशल्य जे आहे तर त्या कौशल्यासोबत आपला विकास जो आहे तो या ठिकाणी अपेक्षित आहे. कारण केवळ शिक्षक म्हणून, केवळ अध्यापन येत आहे म्हणून केवळ आपल्याला शिक्षकी जॉब जो आहे त्यासोबतच काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा या ठिकाणी संपादन करावे लागतात. उदाहरण जर मी म्हटलं की लँग्वेज कमांड जी आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांच्या भाषेवर प्रभुत्व असणं महत्त्वाचं आहे. जर तुमच्या स्वतःचं भाषेवर प्रभुत्व असेल तर तुमचा आशय तुम्ही विद्यार्थ्यांपर्यंत उत्तम रीतीने पोहोचू शकता. पार्टिसिपेशन ॲटिट्यूड, अनेक उपक्रम, अनेक सेमिनार, अनेक वर्कशॉप या ठिकाणी होत असतात महाविद्यालयामध्ये, तर प्रत्येक उपक्रमामध्ये आपला सहभाग जो आहे तो त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे किंवा आपला माइंड जो आहे त्याचं सेटअपच असं असलं पाहिजे की आपण प्रत्येक गोष्टीमध्ये पार्टिसिपेशन होण्याची इच्छा जी आहे किंवा रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे त्या ठिकाणी आपण निभावली पाहिजे. दुसरा एक महत्त्वाचा भाग आहे की वर्क संदर्भात जी काही जबाबदारी आपल्यावर सोपवलेली आहे, जी रिस्पॉन्सिबिलिटी सोपवलेली आहे त्या संदर्भात आपण डेडिकेट असलं पाहिजे, समर्पित असलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला कामाची सवय जी आहे किंवा माहिती जी आहे त्या ठिकाणी होत असते. दुसरी एक गोष्ट आहे की प्रत्येक उपक्रमामध्ये किंवा प्रत्येक कृतीमध्ये आपण इनोव्हेटिव्ह असलं पाहिजे किंवा एक नाविन्यता जी आहे ते आपल्या स्वतःमध्ये असली पाहिजे, जेणेकरून प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी त्याची गरज लागेल त्या ठिकाणी आपण काहीतरी इनोव्हेटिव्ह, काहीतरी वेगळं करून एक प्रकारे विद्यार्थ्यांमध्ये किंवा त्या उपक्रमांमध्ये एक नाविन्यता आपण आणू शकतो आणि ती नाविन्यता विद्यार्थ्यांच्या लक्षात राहत असते. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की टीचिंग स्किल. वेगवेगळ्या मेथड असतात, वेगवेगळ्या थिअरीज आहेत, वेगवेगळ्या पद्धती त्या ठिकाणी माध्यमातून टीचिंग करता येतं. तर वेगवेगळे स्किल कोणते आहेत, वेगळे इनोव्हेटिव्हपणा आणखीन मी त्या अध्यापनामध्ये कसं आणू शकतो, वेगवेगळे शैक्षणिक साधन मी कसं वापरू शकतो, IT चा उपयोग मी त्या ठिकाणी कसा करू शकतो, तर टीचिंग स्किलमध्ये सुद्धा ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. जर आपण नाविन्यता वेगवेगळ्या माध्यमातून जर अध्यापनामध्ये आणत असू तर त्याचाही फायदा आपल्याला विद्यार्थी प्रियता मिळवण्यासाठी किंवा एखाद्या विषयाचा अध्यापन उत्तम रीतीने पोहोचवण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. आणि दुसरा आहे विद्यार्थी मित्रांनो की ॲप्लिकेबल नॉलेज इन टू द डिफरंट वे. कारण खूप मोठा स्कोप या शिक्षण क्षेत्रामध्ये आहे की वेगवेगळ्या माध्यमातून जर आपण आपले स्किल दाखवत राहिलो किंवा आपल्याला मिळालेलं नॉलेज जे आहे, ज्ञान जे आहे, वेगवेगळ्या माध्यमातून आपण त्याला स्प्रेड करत राहिलो तर त्याचाही फायदा कुठेतरी आपल्याला आपले स्किल असेल, आपली व्यावसायिकता जी असेल किंवा एक प्रकारे टीचिंग ॲटिट्यूड जो आहे तो त्या ठिकाणी डेव्हलप होण्यासाठी मदत होऊ शकतो. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या विद्यार्थ्यांनी म्हणजे B.Ed करताना येण्यासाठी किंवा B.Edमध्ये तुम्ही रनिंग आहात, तुम्ही आता B.Ed शिकत आहात, या सर्व विद्यार्थ्यांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवणं महत्त्वाचे आहे. कारण या गोष्टींसोबतच आपला जो व्यावसायिक विकास जो आहे एक शिक्षकी पेशाचा त्या ठिकाणी होऊ शकतो असं माझं मत आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की या सगळ्या गोष्टी आपण संपादन केल्या तर एक उत्तम शिक्षकाकडे आपली वाटचाल होऊ शकते. तर ही होती सर्व विद्यार्थी मित्रांनो माहिती की जी तुम्हाला देणं मला महत्त्वाचं वाटलं. काही नवीन व्हिडिओ नक्कीच मी आपल्यासाठी घेऊन येणार आहेत.
तत्पूर्वी जे विद्यार्थी नवीन असतील, ज्यांनी अजूनही चॅनल माझं सबस्क्राईब केलेलं नाही, त्या सर्वांना विनंती आहे की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुरू ठेवा, जेणेकरून नवीन नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवता येऊ शकतो. तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय भारत.